I am your chemistry teacher Ganesh Kaskar from Science Academy Down. Friends, today we are going to start a new chapter Chemical Kinetics. तर मित्रांनो, आज आपण Chemical Kinetics या नवीन चॅप्टरला सुरुवात करणार आहोत. Friends, in this first lecture of Chemical Kinetics, we are going to discuss about this branch of chemistry, that is the Chemical Kinetics, its importance, then what is the rate of chemical reaction and the different factors those affecting the rate of chemical reaction. Then most important topic, which is the average rate of chemical reaction, and finally what is the instantaneous rate of chemical reaction and its calculation. So friends, let's start with our first topic, that is what is the chemical kinetics. तर मित्रांनो, आपण आता अभ्यासतोय केमिकल कायनेटिक्स म्हणजे काय. Chemical kinetics is the branch of chemistry which deals with the study of a rate of chemical reaction and the factors affecting them. तर मित्रांनो, chemical kinetics म्हणजे काय? It is the branch of chemistry. It is the branch of chemistry which deals with the rate of chemical reaction and the factors affecting them. And the factors affecting them. तर मित्रांनो, तुम्हाला डेफिनेशनचा अर्थ समजला असेल. केमिकल कायनेटिक्स ही केमिस्ट्रीची एक ब्रांच आहे की ज्याच्यामध्ये पहा आपण कशाचा अभ्यास करणार आहोत, विच डील्स विथ द रेट ऑफ केमिकल रिएक्शन. इट मीन्स दॅट इन केमिकल कायनेटिक्स वी आर गोइंग टू study the rate of chemical reactions and also the factors affecting this rate. तर फायनली मित्रांनो, मी परत एकदा डेफिनेशन सांगतो. व्हॉट इज अ केमिकल कायनेटिक्स? केमिकल कायनेटिक्स इज द ब्रांच ऑफ केमिस्ट्री which deals with the rate of chemical reaction and the factors affecting them. म्हणजेच या रेट वरती कोणत्या फॅक्टर्स इफेक्ट होतो या सर्व गोष्टी आपण या केमिकल कायनेटिक्स मध्ये अभ्यासणार आहोत. ओके फ्रेंड्स, तर मग आता आपण पाहणार आहोत व्हॉट आर द इम्पॉर्टन्स ऑफ दिस ब्रांच केमिकल कायनेटिक्स. तर या केमिकल कायनेटिक्सचे नेमके आपल्याला इम्पॉर्टन्स काय आहेत? इम्पॉर्टन्स ऑफ केमिकल कायनेटिक्स. First one, chemical kinetics gives us the information about the rate of chemical reaction, or we can say that chemical kinetics gives the information about the rate of chemical reaction. First one, the chemical kinetics ही ब्रांच आपल्याला कोणत्या एखाद्या रिएक्शनच्या केमिकल रिएक्शनच्या रेटची आपल्याला इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करत असते. First one. Second importance is this branch gives us information about the mechanism of the reaction. Mechanism of reaction. It also gives information about the factors affecting the rate of reaction. Factors affecting the rate of reaction. तर मित्रांनो, आता आपण अभ्यासलेले व्हॉट आर द इम्पॉर्टन्स ऑफ केमिकल कायनेटिक्स. आपण 3 इम्पॉर्टन्स सांगितले. याच्यामध्ये फर्स्ट इम्पॉर्टन्स आपण सांगितलं, केमिकल कायनेटिक्स गिव्स द इन्फॉर्मेशन अबाउट द रेट ऑफ केमिकल रिएक्शन. मित्रांनो, तुम्हाला जर आठवत असेल तर पहा, आपण ज्यावेळेस केमिकल थर्मोडायनेमिक्स हा 4th चॅप्टर अभ्यासला होता त्यावेळेस आपण थर्मोडायनेमिक्सचे 2 लिमिटेशन सांगितले होते. त्याच्यामधील फर्स्ट लिमिटेशन होतं, थर्मोडायनेमिक्स डज नॉट टेल्स अस अबाउट द रेट ऑफ केमिकल रिएक्शन. थर्मोडायनेमिक्स आपल्याला केमिकल रिएक्शनच्या रेट बद्दल काही इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करत नाही, की जे याचे इम्पॉर्टन्स आहे. केमिकल कायनेटिक्स गिव्स द इन्फॉर्मेशन अबाउट द रेट ऑफ केमिकल रिएक्शन. हे झालं फर्स्ट इम्पॉर्टन्स. आपण थर्मोडायनेमिक्स मध्ये सेकंड लिमिटेशन अभ्यासतो, ते असं होतं, thermodynamics does not tells about the
मेकॅनिझम ऑफ ए केमिकल रिॲक्शन ते केमिकल कायनेटिक्सचं इम्पॉर्टन्स आहे. केमिकल कायनेटिक्स गिव्स द इन्फॉर्मेशन अबाउट द मेकॅनिझम ऑफ रिॲक्शन. तर केमिकल कायनेटिक्स आपल्याला एखाद्या केमिकल रिॲक्शनच्या मेकॅनिझम बद्दल इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करत असतं. आणि आपण थर्ड सांगितलंय केमिकल कायनेटिक्स गिव्स द इन्फॉर्मेशन अबाउट द डिफरंट फॅक्टर्स अफेक्टिंग द रेट ऑफ रिॲक्शन. मग याच्यामध्ये मित्रांनो टेम्परेचर असेल, प्रेझेन्स ऑफ कॅटलिस्ट असेल, प्रेझेन्स ऑफ लाईट असेल, नेचर ऑफ रिॲक्टंट असेल, कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट असेल, पार्टिकल साईज ऑफ द रिॲक्टंट, हे जे वेगवेगळे डिफरंट फॅक्टर्स आहेत याचा केमिकल रिॲक्शनच्या रेटवरती काय इफेक्ट होत असतो, या सर्व इन्फॉर्मेशन, या सर्व गोष्टी आपल्याला कोण सांगत असतं? केमिकल कायनेटिक्स. तर मित्रांनो आता आपण अभ्यासलं इम्पॉर्टन्स ऑफ केमिकल कायनेटिक्स. तर ते 3 आहेत. फर्स्ट वन, इट गिव्स इन्फॉर्मेशन अबाउट द रेट ऑफ केमिकल रिॲक्शन. It gives the information about the mechanism of the reaction, and finally it explains or it gives the information about the factors affecting the rate of reaction. So friends, आपण नेक्स्ट कन्सेप्ट कडे जातोय आता. ते म्हणजेच what are the different factors which affect the rate of chemical reaction. तर आता आपण अभ्यासतोय फॅक्टर्स affecting rate of reaction. तर मित्रांनो कोणते फॅक्टर्स आहेत की जे केमिकल रिॲक्शनचा रेट वरती त्यांचा इफेक्ट दाखवत असतात? तर त्याच्यामध्ये बेसिक सांगतोय. त्याच्यामध्ये फर्स्ट आहे ते म्हणजेच टेम्परेचर. सेकंड आहे नेचर ऑफ रिॲक्टंट. सेकंड आहे ते म्हणजे सरफेस एरिया ऑफ रिॲक्टंट. थर्ड वन आहे ते म्हणजेच पार्टिकल साईज ऑफ द रिॲक्टंट. म्हणजे जे रिॲक्टंट रिॲक्शन मध्ये भाग घेत आहेत त्यांचं नेचर काय, त्यांचा सरफेस एरिया काय, त्यांची पार्टिकल साईज कशी असेल. त्यानंतर प्रेझेन्स ऑफ कॅटलिस्ट, and also we can say that the presence of light. तर मित्रांनो आता आपण अभ्यासलं की कोणकोणते वेगळे फॅक्टर्स आहेत की जे एखाद्या केमिकल रिॲक्शनचा रेट अफेक्ट करू शकतात. व्हॉट आर द डिफरंट फॅक्टर विच अफेक्ट द रेट ऑफ केमिकल रिॲक्शन. तर एखाद्या केमिकल रिॲक्शनचा रेट अफेक्ट करण्यासाठी हे फॅक्टर्स रिस्पॉन्सिबल असतात. ते म्हणजे टेम्परेचर, त्याचबरोबर रिॲक्टंट जो आहे और वी कॅन से द सबस्ट्रेट, रिॲक्टंटचं नेचर काय असेल, त्याचबरोबर सरफेस एरिया किती असेल त्या रिॲक्टंटचा, त्यांची साईज काय, पार्टिकलची साईज, रिॲक्टंटच्या पार्टिकलची साईज काय असेल, कॅटलिस्ट जर प्रेझेंट असेल किंवा जर कॅटलिस्ट त्या रिॲक्शन मध्ये प्रेझेंट नसेल तर मग रिॲक्शनच्या रेटवर त्याचा काय परिणाम होऊ शकतो. लास्ट वन, प्रेझेन्स ऑफ द लाईट. दोज आर द डिफरंट फॅक्टर्स विच कॅन अफेक्ट द रेट ऑफ केमिकल रिॲक्शन. तर मित्रांनो मग आपल्याला जर फॅक्टर्स माहिती झाले असतील तर आपल्या अगोदर माहिती असलं पाहिजे की रेट ऑफ रिॲक्शन म्हणजे काय. What is the rate of chemical reaction? तर आपण आता अभ्यासतोय what is the rate of chemical reaction. मित्रांनो रेट ऑफ केमिकल रिॲक्शन जर आपल्याला डिफाइन करायचे असेल तर त्यासाठी आपल्याला अगोदर एक एक्झाम्पल विचारत घ्यावं लागेल. पहा, इफ यू कन्सिडर ए रिॲक्शन ए गिव्स बी. आपण जर एक रिॲक्शन विचारत घेतली ए गिव्स बी, मला सांगा आता याच्यामध्ये ए कोण आहे आपला रिॲक्टंट, बी कोण आहे हा प्रोडक्ट. As we know that during the any chemical reaction the concentration of the reactant goes on decreasing. आपल्याला माहिती आहे ड्युरिंग द रिॲक्शन होत असताना रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन कमी कमी होत जात असतं आणि प्रोडक्टचं कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज होत असतं. और वी कॅन से दॅट द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट गेट कन्झ्युम्ड ड्युरिंग दिस रिॲक्शन अँड प्रोडक्ट गेट फॉर्म. एक एक्झाम्पल सांगतो. मी जर म्हणलं इनिशियली द कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए इज 100. आपण जर असं म्हणलं ऍट 0 टाइम रिॲक्शनला सुरुवात झालेली नाही, टाइम किती आहे 0 या टायमिंगला रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन 100 आहे. प्रोडक्ट त्यावेळेस काय तयार झालाय का नाही, कारण जो रिॲक्शनला सुरुवात झालेली नाही. आफ्टर टाइम वी कॅन से 5 मिनिट if the concentration, if the reactant get consumed and its concentration remains behind is 80, then we can say that 20 is the product form. The product किती तयार झाला आपण म्हणू शकतो 20.
After 10 minutes, we can say that 60 is the concentration of the reactant left behind. It means that the 40 of the reactant A get consumed, so that the B is form about 40. ओके, याच प्रकारे आपण पुढे कंटिन्यू केलं तर रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन डिक्रीज होत जातं आणि प्रॉडक्टचं कॉन्सन्ट्रेशन काय होत जाणार आहे, इन्क्रीज होत जाणार आहे. ओके फ्रेंड्स, तर मग तुम्हाला माहिती आहे केमिकल रिएक्शन मध्ये रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन डिक्रीज होईल आणि प्रॉडक्टचं कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज होईल. तर व्हॉट इज द रेट ऑफ केमिकल रिएक्शन? रेट ऑफ रिएक्शन. Rate of reaction is defined as the change in concentration of reactant or product per unit time. तर मित्रांनो, रेट ऑफ रिएक्शन म्हणजेच काय? चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टंट ऑर प्रोडक्ट, म्हणजे रिएक्टंट किंवा प्रोडक्टच्या कॉन्सन्ट्रेशन मध्ये होणारा बदल, बट कसा? पर युनिट टाइम. म्हणजेच आपण याला या पद्धतीने मांडू शकतो, रेट ऑफ रिएक्शन इज इक्वल टू चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टंट ऑर प्रोडक्ट पर युनिट टाइम, म्हणजे टाइम इंटरवल. आता मित्रांनो मला सांगा, चेंज इन कॉन्सन्ट्रेशन म्हणतो आपण रिएक्टंट किंवा प्रोडक्ट. तुम्हाला एक्झाम्पल वरून लक्षात येत असेल, रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन जसं टाइम पास होणार आहे, जसं रिएक्शन प्रोसीड होणार आहे, रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन डिक्रीज होतंय आणि प्रोडक्टचं कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज होतंय. मग आपण असं म्हणू शकतो, जर मी रिएक्टंट किंवा प्रोडक्टच्या टर्म्स मध्येच लिहिणार असेल तर मी असं लिहू शकतो, रेट ऑफ रिएक्शन is equal to decrease in concentration of reactant upon time interval, or rate of reaction. आता मी कोणाच्या टर्म्स मध्ये मांडतो? इन टर्म्स ऑफ प्रोडक्ट. तर प्रोडक्टचं कॉन्सन्ट्रेशन काय होत असतं रिएक्शन मध्ये? इन्क्रीज होत असतं. म्हणून इथे चेंज इन कॉन्सन्ट्रेशन, रिएक्टंट कॉन्सन्ट्रेशन कसं चेंज झालंय? ते डिक्रीज होतंय. डिक्रीज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टंट. प्रोडक्टचं कॉन्सन्ट्रेशन कसं चेंज होतंय? ते इन्क्रीज होतंय. म्हणून मी इथे म्हणणार आहे इन्क्रीज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ प्रोडक्ट अपॉन टाइम. ओके मित्रांनो, तर आपण आता अभ्यासलं रेट ऑफ केमिकल रिएक्शन म्हणजे काय, त्याचा आपण फॉर्म्युला पाहिला आणि रिएक्टंटच्या टर्म्स मध्ये आणि प्रोडक्टच्या टर्म्स मध्ये आपण त्यांचे फॉर्म्युले लिहिलेले आहेत. तर तुमच्या लक्षात आलं असेल, व्हॉट इज द रेट ऑफ रिएक्शन? रेट ऑफ रिएक्शन इज डिफाइंड ॲज द चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ एनी ऑफ रिएक्टंट ऑर द प्रोडक्ट पर युनिट टाइम. तर फॉर्म्युला काय आहे? रेट ऑफ रिएक्शन इज इक्वल टू चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टंट ऑर द प्रोडक्ट अपॉन टाइम इंटरवल. पण मित्रांनो, हे जर मी रिएक्टंटच्या टर्म्स मध्ये लिहिणार असेल तर रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन काय होत असतं? डिक्रीज. म्हणून मी असं लिहिलं, रेट ऑफ रिएक्शन इज इक्वल टू डिक्रीज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टंट अपॉन टाइम. आणि जर मला प्रोडक्टच्या टर्म मध्ये लिहायचं असेल तर मी कसं लिहिणार? इन्क्रीज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ प्रोडक्ट अपॉन टाइम. तुम्ही जर आता फॉर्म्युला पाहिला असेल तर याच्यावरून आपण त्याचं युनिट देऊ शकतो, युनिट ऑफ रेट ऑफ रिएक्शन. तर मित्रांनो, युनिट आपण डिराईव्ह करू शकतो. ते कसं डिराईव्ह करता येतं आपल्याला पहा. आता इथे चेंज इन कॉन्सन्ट्रेशन अपॉन टाइम म्हणलंय. आता मला सांगा, कॉन्सन्ट्रेशन आपण कशामध्ये एक्सप्रेस करत असतो? मोल पर डेसिमीटर क्यूब म्हणा, मोल पर लिटर म्हणा, कसंही चालेल. मग मी ते म्हणतोय मोल पर लिटर पर टाइम. टाइम हा आपला सेकंड मध्ये असेल, मिनिट मध्ये असेल, आवर्स मध्ये असेल. ओके, म्हणून मी असं लिहू शकतो, मोल पर लिटर पर टाइम. हे त्याचं युनिट आहे. बट फ्रेंड्स, मित्रांनो तुम्हाला माहिती आहे मोल पर लिटर म्हणजे काय? मोलॅरिटी, जे आपण सोल्युशन या चॅप्टर मध्ये अभ्यासलं होतं. मोलॅरिटी इज द नंबर ऑफ मोल्स ऑफ सॉलिड डिझॉल्व इन द 1 लिटर ऑफ सोल्युशन. म्हणजे मोल पर लिटर म्हणजे कोण असणार आहे? आपली मोलॅरिटी. म्हणून मी असं लिहू शकतो, M stands for the molarity, molarity per time. याचं युनिट काय झालं? मोलॅरिटी पर टाइम, और वी कॅन से दॅट मोलॅरिटी पर सेकंड. टाइम आपण जर सेकंड मध्ये घेतला तर युनिट काय असेल? मोलॅरिटी पर सेकंड और मोल
पर लिटर पर सेकंड. जर आपण कॉन्सन्ट्रेशन पहा, आता याच्यामध्ये मी जर याचा युनिट मांडण्याचा प्रयत्न केला तर लिटरच्या तुम्हाला माहिती आहे मी मीटर घेणार आहे. मोलॅरिटी पर लिटर, मोल पर मीटर क्यूब पर लिटर हे त्याचं युनिट असेल. तर मित्रांनो, आता आपण अभ्यासलं रेट ऑफ केमिकल रिएक्शन आणि आपण त्याचं युनिट अभ्यासलं आहे. आपण नेक्स्ट कन्सेप्ट कडे जाणार आहोत. आता आपण पाहतोय इफेक्ट ऑफ डिफरंट फॅक्टर्स ऑन द रेट ऑफ केमिकल रिएक्शन. आता कोणकोणते फॅक्टर्स आहेत की जे रिएक्शनचा रेट अफेक्ट करू शकतात. तर बेसिकली मित्रांनो, आपल्याला हे 3 फॅक्टर फार महत्वाचे आहेत. त्याच्यामध्ये फर्स्ट वन फॅक्टर्स अफेक्टिंग रेट ऑफ रिएक्शन. याच्यामध्ये मी फर्स्ट घेतो टेम्परेचर, आपण सेकंड पाहणार आहोत कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टंट, अँड थर्ड वन इज दी पार्टिकल साइज. पार्टिकल साइज ऑफ रिएक्टंट. तर मित्रांनो, याला अतिशय इझी करून सांगतोय पहा. व्हॉट इज इफेक्ट ऑफ टेम्परेचर ऑन द रेट ऑफ रिएक्शन? Rate of reaction is directly proportional to the temperature. Rate of reaction is directly proportional to the temperature. It means that greater the temperature, greater is the rate of reaction. The temperature increase केलं तर rate of reaction सुद्धा काय होणार आहे? Increase होणार आहे. Generally मित्रांनो, हे लक्षात असू द्या, increasing temperature by the 10 degree Celsius, जर आपण टेम्परेचर 10 डिग्री सेल्सिअस जर वाढवलं तर रेट ऑफ रिएक्शन बिकम्स डबल. हे माहिती असू दे आपल्याला. तर आपण आता पहिला फॅक्टर अभ्यासला, तो म्हणजेच टेम्परेचर. आणि आपण जनरल सांगितलं रेट ऑफ रिएक्शन इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द टेम्परेचर. म्हणजे एखाद्या केमिकल रिएक्शनचा रेट हा टेम्परेचरला डायरेक्टली प्रोपोर्शनल असतो. म्हणजे विथ इन्क्रीज इन द टेम्परेचर, जर एखाद्या केमिकल रिएक्शन मध्ये आपण टेम्परेचर इन्क्रीज केलं तर त्या रिएक्शनचा रेट काय होत असतो? इन्क्रीज होत असतो. इन्क्रीजिंग टेम्परेचर बाय द 10 डिग्री सेल्सिअस. जनरली हे ऑब्झर्व करण्यात आलेलं आहे, जर रिएक्शनचा आपण टेम्परेचर, रिएक्शन मधील टेम्परेचर जर 10 डिग्री सेल्सिअसने वाढवलं तर रिएक्शनचा रेट डायरेक्टली काय होत असतो? डबल होत असतो. तर मित्रांनो, हे आपल्याला माहिती असू द्या. तर आपण पाहिलं टेम्परेचर हे डायरेक्टली प्रोपोर्शनल. आता आपण पाहतो कॉन्सन्ट्रेशन ऑफ द रिएक्टंट. इथे सुद्धा रेट ऑफ रिएक्शन इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द कॉन्सन्ट्रेशन ऑफ द रिएक्टंट. Rate of reaction is directly proportional to the concentration of reactant. It means that greater the concentration, greater is the rate of reaction. मित्रांनो, याचा अर्थ असा, जेवढं रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन जास्त असेल तेवढ्या रिएक्शनचा रेट कसा असणार आहे? जास्तीच असणार आहे. ओके, तर हे लक्षात आलं आहे. रेट ऑफ रिएक्शन इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टंट. इट मीन्स दॅट वी नो दॅट इनिशियली ज्यावेळेस रिएक्शनला सुरुवात करायची असते, इनिशियली the concentration of the reactant is greater. रिएक्शनच्या सुरुवातीला कॉन्सन्ट्रेशनचं रिएक्टंट हे जास्त असतं. म्हणजेच इनिशियली द रेट ऑफ रिएक्शन इज ग्रेटर अँड ऍज द रिएक्शन इज प्रोसीड. आणि आपल्याला माहिती आहे जशी रिएक्शन प्रोसीड होणार आहे, रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन डिक्रीज होत जातं, त्याच वेळेस प्रॉडक्टचं कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज होत असतं. म्हणून आपण म्हणू शकतो इनिशियली द रेट ऑफ रिएक्शन इज ग्रेटर अँड ऍज द रिएक्शन प्रोसीड its concentration goes on decreasing, reactant's concentration कमी होतं, so that rate of reaction also goes on decreasing and rate of formation of product goes on increasing. Okay, third one particle size of reactant. इथे मात्र मित्रांनो इनव्हर्सली प्रोपोर्शनलचं आपण रिलेशन देतोय. रेट ऑफ रिएक्शन इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू दी पार्टिकल साइज और द साइज ऑफ दी रिएक्टंट. मित्रांनो, रिएक्टंटची साईज जेवढी स्मॉल असेल, फाईनली डिवायडेड असेल, तुम्हाला आठवत असेल तर आपण ज्यावेळेस निकेल यूज करत असतो हार्डनिंग ऑफ ऑइल मध्ये, लक्षात घ्या त्या प्रोसेस मध्ये आपण निकेल हा फाईनली डिवायडेड वापरतो, एकदम पावडर्ड फॉर्म मध्ये वापरतो. स्मॉलर द पार्टिकल साइज ऑफ द रिएक्टंट, फास्टर इज द रेट ऑफ रिएक्शन और फास्टर इज द रिएक्शन. म्हणजेच जेवढी पार्टिकल साईज जास्त, रिएक्शन हे पार्टिकलची साईज जेवढी जास्त, रिएक्शनचा रेट कमी. लक्षात घ्या, पार्टिकल साईज जेवढी लहान, रिएक्शनचा रेट जास्त. म्हणून आपण म्हणलं स्मॉलर द साईज ऑफ पार्टिकल्स ऑफ रिएक्टंट, फास्टर इज द रिएक्शन.
ओके फ्रेंड्स, तर 3 फॅक्टर आपल्या लक्षात आलेले आहेत. टेम्परेचर डायरेक्टली प्रोपोर्शनल, increase in the temperature rate of reaction get increase. Second one, concentration of reactant जेव्हा आपण बोललो, it is also directly proportional. Higher the concentration of reactant, faster is the reaction. And third one आपण पाहिलं, particle size of reactant, it is inversely proportional. It means that smaller the size of particles of the reactant, faster is the reaction. हे याचा अर्थ आहे इनव्हर्सली प्रोपोर्शनल आहे. तर मित्रांनो, आपण नेक्स्ट कन्सेप्ट कडे जातोय, ऍव्हरेज रेट ऑफ केमिकल रिएक्शन. अतिशय सिंपल कन्सेप्ट आहे. व्हॉट इज द ऍव्हरेज रेट ऑफ केमिकल रिएक्शन? मी अगोदर डिफाइन करतो आणि मग एक्सप्लेन करतो, ते इझी जाईल तुम्हाला. ऍव्हरेज रेट ऑफ केमिकल रिएक्शन, it is defined as the change in concentration of reactant or the product divided by the time interval over which that change occurs. Average rate of reaction, it is defined as the change in concentration of reactant or product divided by time interval over which the change occur. तर मित्रांनो, व्हॉट इज ऍव्हरेज रेट ऑफ केमिकल रिएक्शन? एखाद्या केमिकल रिएक्शनचा ऍव्हरेज रेट आपण कसा फाइंड आउट करणार आहोत, तर लक्षात घ्या, इट इज डिफाइंड ॲज अ चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टंट ऑर द प्रोडक्ट. रिएक्टंट किंवा प्रोडक्टच्या कॉन्सन्ट्रेशन मध्ये होणारा चेंज, पण आपण त्याला डिवाइडेड बाय द टाइम इंटरवल ओव्हर विच दॅट चेंज ऑकर, ॲज इट इज द ऍव्हरेज रेट ऑफ रिएक्शन, इट इज डिनोटेड बाय द सिम्बॉल डेल्टा. मित्रांनो, आपण डेल्टा सिम्बॉलने दाखवणार आहोत. त्यासाठी आपण एक एक्झाम्पल कन्सिडर करू. इफ यू कन्सिडर द रिएक्शन A gives the B. In this reaction, A gets consumed and the B is produced or B is formed, so that we can say that average rate of consumption of A is equal to, आता मित्रांनो पहा, ऍव्हरेज रेट ऑफ कन्झम्पशन ऑफ ए हा कंझ्युम होणार आहे, म्हणजे याचाच अर्थ याचं कॉन्सन्ट्रेशन काय होणार आहे, डिक्रीज. म्हणून मी ते साइन वापरतोय मायनस. मी मायनस साइन का वापरल्याचं रिझन लक्षात घ्या. बिकॉज ड्युरिंग द रिएक्शन कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए गेट डिक्रीज, एचं कॉन्सन्ट्रेशन कमी होतंय, म्हणून मी ते साइन काय वापरलं, मायनसचं. ऍव्हरेज रेट ऑफ कन्झम्पशन ऑफ ए इज इक्वल टू मायनस डेल्टा ए अपॉन डेल्टा टी. तर मित्रांनो, डेल्टा ए म्हणजे चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टंट अपॉन डेल्टा टी म्हणजे टाइम इंटरवल ओव्हर विच दॅट चेंज ऑकर, की ज्या टाइम मध्ये हा चेंज झालेला आहे तो घेतला आपण. व्हॉट इज द ऍव्हरेज रेट ऑफ फॉर्मेशन ऑफ बी. आता आपल्याला माहिती आहे केमिकल रिएक्शन मध्ये हा बी काय होतो, इथे प्रोड्यूस होतोय, म्हणजे याचं कॉन्सन्ट्रेशन काय होणार आहे, इन्क्रीज होणार आहे. म्हणून तर मी इथे म्हणणार आहे प्लस, because the concentration of B is get increased in this reaction, plus delta B upon delta T. Delta means the average concentration of B. आपण concentration bracket मध्ये दाखवतो, plus delta B upon delta T. तर मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल, the average rate of reaction म्हणजेच काय, it is defined as the change in concentration of reactant or the product. Change in concentration of reactant or the product divided by time interval over which the change occur, की ज्या टाइम इंटरवल मध्ये तो चेंज झालेला आहे आणि आपण त्याला डिवाइड करत असतो. आता आपण हे कोणाच्या टर्म्स मध्ये मांडलं, रिएक्टंटच्या ऍव्हरेज रेट ऑफ कन्झम्पशन ऑफ ए म्हणजे रिएक्टंट. इथे काय मांडलं आपण, बी च्या टर्म्स मध्ये म्हणजे ऍव्हरेज रेट ऑफ फॉर्मेशन ऑफ बी. तर मग आपण रिएक्शन साठी कसं मांडणार आहोत, तर ऍव्हरेज रेट ऑफ रिएक्शन is equal to average rate of consumption of A is equal to average rate of formation of B, म्हणजेच मायनस डेल्टा A अपॉन डेल्टा T is equal to प्लस डेल्टा B अपॉन डेल्टा T. तर या प्रकारे मांडलं जात असतं. मुद्दा लक्षात आला असेल तुमच्या.
the average rate of reaction is equal to minus delta A upon delta T is equal to plus delta B upon delta T. लक्षात घ्या, कन्फ्यूज करायचं नाही. मी हा ऍव्हरेज रेट ऑफ कन्झम्पशन ऑफ ए मी रिएक्टंटच्या टर्म्स मध्ये पहिला फॉर्म्युला मांडला. साइन कोणता आलं? निगेटिव्ह, कारण रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन डिक्रीज होत असतं. हा सेकंड फॉर्म्युला ऍव्हरेज रेट ऑफ फॉर्मेशन ऑफ बी, कारण कॉन्सन्ट्रेशन प्रोडक्टचं काय होत असतं? इन्क्रीज होत असतं, म्हणून मी ते साइन कोणतं वापरलंय? प्लस. हे झालं रिएक्टंटच्या टर्म्स मध्ये, हे झालं प्रोडक्टच्या टर्म्स मध्ये. पण मला ओव्हरऑल जर एकत्रित रिएक्शन साठी मांडायचं असेल तर ऍव्हरेज रेट ऑफ रिएक्शन इज इक्वल टू मायनस डेल्टा ए अपॉन डेल्टा टी, म्हणजेच डिक्रीज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टंट इज इक्वल टू इन्क्रीज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ द प्रोडक्ट. ओके फ्रेंड्स, आता आपण एक एक्झाम्पल घेऊन कन्सिडर करूयात. इफ यू कन्सिडर द फॉर्मेशन ऑफ, जर आपण अमोनिया मॉलिक्यूलचं फॉर्मेशन विचारात घेतलं, N2 गॅस प्लस 3 टाइम्स H2 गॅस, इट गिव्स 2 टाइम्स NH3 गॅस. व्यवस्थित समजून घ्या मित्रांनो. तर आता तुम्हाला माहिती आहे फॉर्मेशन ऑफ अमोनिया गॅस, सिंथेसिस ऑफ अमोनिया दाखवलेला आहे. तर आता हे कोण आहेत? आपले रिएक्टंट. हा कोण आहे? आपला प्रोडक्ट. रिएक्टंट आपल्याला माहिती आहे रिएक्शन मध्ये कंझ्युम होणार आहे. हे किती आहेत? आपल्याकडे 2. मग मी इथे म्हणतोय पहा, ऍव्हरेज रेट ऑफ कन्झम्पशन ऑफ N2 इज इक्वल टू, आता मी याला साइन कोणतं देणार आहे? मायनसचं, म्हणजे निगेटिव्हचं. त्याचं रिझन असं, कारण तो रिएक्टंट आहे आणि रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन त्या रिएक्शन मध्ये काय होत असतं? डिक्रीज. म्हणून मी इथे म्हणणार आहे मायनस, ओके, निगेटिव्ह डेल्टा कॉन्सन्ट्रेशन ऑफ N2 अपॉन डेल्टा T. ओके फ्रेंड्स, आता पहा इथे ऍव्हरेज रेट ऑफ कन्झम्पशन ऑफ कोणाचं? H2. आता या रिएक्शन मध्ये H2 रिएक्टंट आहे, तो कंझ्युमच होतोय, म्हणजे मी साइन परत एकदा काय वापरणार आहे? निगेटिव्ह. डेल्टा कॉन्सन्ट्रेशन ऑफ H2 अपॉन डेल्टा T. पहा, हे झाले रिएक्टंट साठी. आता मी प्रोडक्ट साठी मांडतो. ऍव्हरेज रेट ऑफ फॉर्मेशन ऑफ कोण? अमोनिया NH3 इज इक्वल टू, आता अमोनिया हा प्रोडक्ट आहे, तो फॉर्म होणार आहे, म्हणजे याचा मी ते साइन काय वापरणार आहे? प्लस डेल्टा कॉन्सन्ट्रेशन ऑफ NH3 अपॉन डेल्टा T. तर मित्रांनो, या प्रकारे आपण मांडलेला आहे रिएक्टंट आणि प्रोडक्टच्या टर्म्स मध्ये मी ऍव्हरेज रेट ऑफ रिएक्शन मांडलेला आहे. आता जर तुम्ही या केमिकल रिएक्शन कडे पाहिले तर इथे व्यवस्थित लक्षात घ्या, इथे कन्फ्युजन होऊ शकतं. लक्षात व्यवस्थित समजून घ्या. या केमिकल रिएक्शन मध्ये द रेट ऑफ कन्झम्पशन ऑफ नायट्रोजन, हे 1 मोल नायट्रोजनला जर कंझ्युम करायचं असेल तर हायड्रोजनचे किती मोल्स यूज केलेले आहेत? 3. फॉर द कन्झम्पशन ऑफ 1 मोल ऑफ नायट्रोजन 3 मोल्स ऑफ हायड्रोजन आर रिक्वायर्ड सो दॅट द 2 मोल्स ऑफ अमोनिया आर प्रोड्यूस. म्हणजेच 1 मोल नायट्रोजन ज्यावेळेस कंझ्युम केला जाईल 3 मोल हायड्रोजन बरोबर त्यावेळेस 2 मोल अमोनिया प्रोड्यूस होईल. मग मी असं म्हणू शकतो, the rate of consumption of hydrogen is the 3 times the rate of consumption of H2 is 3 times the rate of consumption of nitrogen, or we can say that rate of formation of ammonia, rate of formation of ammonia is 2 times. कोणाच्या 2 times आहे? 2 times is 2 times or is twice the rate of consumption of N2. तर मित्रांनो, याच्यावरून आपण याला या पद्धतीने लिहू शकतो. पहा आता पहिलं स्टेटमेंट आपलं असं होतं, द रेट ऑफ कन्झम्पशन ऑफ H2 इज 3 or thrice the, 3 times or thrice म्हणूयात, इज थ्राइस दी कोणाच्या? रेट ऑफ कन्झम्पशन ऑफ N2. याच्यावर क्लिअर होतंय, द रेट ऑफ कन्झम्पशन ऑफ H2 इज थ्राइस दी रेट ऑफ कन्झम्पशन ऑफ द N2, सो दॅट वी कॅन राईट डेल्टा. हे ऍव्हरेज साठी आहेत, हे सर्व टर्म्स कोणासाठी आहेत? ऍव्हरेज रेट ऑफ. ओके, सो दॅट डेल्टा H2 अपॉन डेल्टा T. पण मी ते काय म्हणलंय?
ऍव्हरेज रेट ऑफ कन्झम्पशन म्हणलेलं आहे, म्हणून मी ते साइन का वापरतोय, मायनस ऍव्हरेज रेट ऑफ कन्झम्पशन ऑफ हायड्रोजन इज 3 टाइम्स कोणाच्या, मायनस डेल्टा इज थ्राइस 3 टाइम्स डेल्टा N2 अपॉन डेल्टा T. पहिली इक्वेशन तुमच्या लक्षात आलं असेल मित्रांनो, द रेट ऑफ कन्झम्पशन ऑफ H2 कन्झम्पशन आहे म्हणून साइन निगेटिव्ह आलं, इज थ्राइस दी 3 टाइम्स दी ऍव्हरेज रेट ऑफ कन्झम्पशन ऑफ N2. आणि सेकंड इक्वेशन रेट ऑफ फॉर्मेशन ऑफ N2 फॉर्मेशन म्हणून मी प्लस घेतोय, द ऍव्हरेज रेट ऑफ फॉर्मेशन प्लस मध्ये घेतलं डेल्टा कोणाचं म्हणतोय आपण, NH3 कॉन्सन्ट्रेशन ऑफ NH3 अपॉन डेल्टा T इज ट्वाइस दी ऍव्हरेज रेट ऑफ कन्झम्पशन ऑफ N2 म्हणजेच कन्झम्पशन म्हणून मायनस डेल्टा N2 अपॉन डेल्टा T. तर मित्रांनो हे तिन्ही जर हे दोन्ही इक्वेशन जर आपण कंबाईन केलं तर आपण या पद्धतीने लिहू शकतो. हे क्लिअर झालं असेल. हे फक्त इन टर्म्स ऑफ कोणता एखादा रिएक्टंट किंवा प्रोडक्ट असेल तर मी एका रिएक्टंट किंवा प्रोडक्टसाठी या पद्धतीने इक्वेशन लिहू शकतो रेटचं. पण जर मला ओव्हरऑल रिएक्शनचं लिहायचं असेल तर या पद्धतीने असेल. मग याच्यातून तुम्हाला लक्षात येत असेल, पहा हा 3 इकडे येईल म्हणजेच कंझम्पशन ऍव्हरेज रेट ऑफ कंझम्पशन ऑफ N2 हा 3 इकडे आला म्हणजे काय झाला, 1/3 ऍव्हरेज रेट ऑफ कंझम्पशन ऑफ H2 इज इक्वल टू, इथे काय राहील प्लस. आता पहा मित्रांनो, इथे आपण इज ट्वाइस द रेट ऑफ कंझम्पशन ऑफ N2 म्हणलं होतं, ट्वाइस द रेट ऑफ कंझम्पशन म्हणजे याचाच अर्थ असा, हा 2 इकडे येईल म्हणजे तो काय होईल 1/2 इज इक्वल टू प्लस 1/2 डेल्टा NH3 अपॉन डेल्टा T. तर मित्रांनो हे झालं ऍव्हरेज रेट ऑफ केमिकल रिएक्शन. तर आता ऍव्हरेज रेट ऑफ केमिकल रिएक्शन तुमच्या लक्षात आलं असेल. मी त्याची फक्त एकदम सोपी आयडिया सांगून ठेवतो, ती या प्रकारे असेल. कोणती आपल्याला एखादी जर रिएक्शन दिली तर तिचा ओव्हरऑल रेट ऑफ रिएक्शन कसा मांडायचा, तिच्याकडे असणार जे स्टॉइकियोमेट्रिक कोइफिशियंट असतात ते 1 करून लिहायचे फक्त. हे लक्षात घ्या, मी काय म्हणलं, त्यांच्याकडे जे स्टॉइकियोमेट्रिक कोइफिशियंट दिले आहेत ते 1 करून लिहायचे. जसं की इथे काय 1 आहे त्यामुळे तो 1च राहणार आहे, इथे 3 आहे म्हणून मी काय केलं 1/3 H2 पटतंय. आणि जर इथे 2 असेल तर मी काय केलेलं आहे 1/2. ही सोपी आयडिया आहे. तर मित्रांनो तुमच्या आता हे मुद्दा लक्षात आलेला आहे. ओके.